एकीकडे लोकसभेची रणधुमाळी सुरू असताना आणि आघाडी आणि युतीच्या उमेदवारांमध्ये प्रचारासाठी सतत स्पर्धा पाहायला मिळत असताना तुळापूरमध्ये एक वेगळं चित्र पाहायला मिळालं. तुळापूरमध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघातले उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि पुणे लोकसभा मतदारसंघातले भाजपचे उमेदवार गिरीश बापट यांनी एकमेकांची गळा भेट घेतली. या दोघांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त तुळापूरमध्ये संभाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं. अमोल कोल्हेंनी यावेळेला कोणतंही राजकीय भाषण न करता एक सच्चा शंभूभक्त म्हणून मातीला नतमस्तक होण्यासाठी आल्याचं सांगितलं. तर शंभूराजेंचा इतिहास हा संपूर्ण देशातच नाही तर जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्यास कटिबद्ध आहे असा शब्द देतो असंही त्यांनी म्हटलं.